रसल स्वाइपर म्हणजेच धोनं जातीचा साप। कालपासून या विहिरीमध्ये घोण जातीचा साप पडलाय असा निरोप मिळाला होता। तरी वरून पाहता साप कुठेच दिसत नव्हता, त्यामुळे सर्व साहित्य घेऊन खाली जायची वेळ आली आणि ज्यावेळेला शंकास्पद ठिकाणी आम्ही पाहत होतो त्या ठिकाणी साप नसून तर आपणास बेडूकच दिसले। एवढे 40 फूट खाली जाऊन आपण हा घोण साप पकडला, परंतु कॅमेरामन अनुभवी नसल्यामुळे व्यवस्थित त्यांना व्हिडिओ करता आलेला नाही। साप काय होत असते, एकाच ठिकाणी जर डांबून किंवा अडकून पडले असतील तर त्यांचं ॲग्रेसिव्ह होण्याचं प्रमाण हे वाढतं, कारण की खाण्याचा अभाव किंवा सुरक्षित जागी लपण्यासाठी त्यांना कोणती जागा भेटत नसल्यामुळे ते ॲग्रेसिव्ह जास्त प्रमाणात होत असतात। कालपासून हा जो साप आहे तो या विहिरीत पडला होता, अतिशय अग्रेसिव्ह आहे, त्याला फक्त चावायचं एवढंच कळत आहे। तरी पण आपण सुरक्षितरित्या साधारण 1-30 फुटाच्या अंतरावरती खाली असून बाईट करतोय, बरणीत पण बाईट करतोय। हे जे साप आहेत हे शेतात आपले ऊसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे इथे यायला लागले, आणि असा जर साप ज्यावेळेला दिसेल त्याला लांबून ह्याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे। कुकरच्या शिट्टीगत जरावेळे आवाज येतोय त्यावेळेला समजायचं की इथे जवळपास साप आता आवाजच येतोय, घोणच आहे समजायचं, फुस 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 फुसकारतोय, अतिशय ॲग्रेसिव्ह असतो आणि चौथ्या क्षणी 99.9% हे विष सोडतोय। आणि जरी हा चावला ते काय आपल्याला होत नाही, चांगली सिव्हिलमध्ये मोफत उपचार आहेत, त्यामुळे काही घाबरायचं काही कारण नाही। कमी हालचाल करायची, जास्तीत जास्त पाणी प्यायचं, जिथं चावला तिथे जखम तेवढी धुवून घ्यायची, कमी हालचाल करत चांगली सिव्हिलपर्यंत जायचं। तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी पकडलेला हा रसल स्वाइपर म्हणजेच धोण जातीचा साप अतिशय ॲग्रेसिव्ह आहे, कारण की साधारण 2-1 दिवस तो विहिरीत पडलेला होता, त्यामुळे आज पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि त्यामध्ये हे जे साप पाण्यामध्ये असतात आणि नैसर्गिक पद्धतीने ते आपले स्वतः टेम्परेचर कंट्रोल करू शकत नाहीत, तो आता कशा पद्धतीने बाहेर बघा, सोडलेला आहे त्याला रसल स्वाइपर घोण जातीचा साप आता सोडून दिलेला आहे।